नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत ह्या वर्डप्रेसच्या सिरीजमध्ये. बघूयात की प्लगइन्स कसं ॲड करतात. आता ह्या ठिकाणी अकॅडमिक कॅलेंडर दिला आहे. तर ह्या अकॅडमिक कॅलेंडरला क्लिक केल्यानंतर अकॅडमिक कॅलेंडर येईल. इथे जर चेक केलं आपण तर ह्या ठिकाणी काहीतरी इन्फॉर्मेशन आपल्याला टाकायची. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण जसं विजन मिशन बघितलं, त्याच्यामध्ये काही इन्फॉर्मेशन आपण ॲड केली होती. त्या पद्धतीची इन्फॉर्मेशन ह्या ठिकाणी अकॅडमिक कॅलेंडरमध्ये मी टाकतोय. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मी हेच का तुम्हाला दाखवतोय, तर ह्या ठिकाणी जी इन्फॉर्मेशन मी टाकणार आहे ती इन्फॉर्मेशन ही PDF फॉर्मॅटमध्ये असणार आहे. PDF फाईल ही ॲज इट इज कशी ॲड करायची त्याच्यामध्ये ते बघूयात. ह्या ठिकाणी PDF कसं ॲड करणार. तर फर्स्ट ऑफ ऑल ह्या पेजला मी एडिट करतोय. एडिट केल्यानंतर डायरेक्टली हे एडिट फॉर्मॅटमध्ये त्या पेजवरती जाईल. ह्या ठिकाणी अकॅडमिक कॅलेंडर आहे. पण ज्यावेळेस मी ह्या ठिकाणी चेक करतो तर हे प्लगइन्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे प्लगइन्स आहेत. बाय डिफॉल्ट याच्यामध्ये दिलेल्या प्लगइन्स आहेत, जसं पॅरेग्राफ लिस्ट, कस्टम HTML, इमेज, हेडिंग, गॅलरी, कॉमन ब्लॉक्स दिलेला आहेत. त्याच्यामध्ये पॅरेग्राफ लिस्ट, व्हिडिओज तुम्ही ॲड करू शकता, फाईल ॲड करू शकता. फाईलला जर गेलो मी ते ह्या ठिकाणी अपलोड फाईल दाखवेल. जसं मी फाईलला अपलोड करतो, फॉर एक्झाम्पल इथे गेल्यानंतर अकॅडमिक कॅलेंडर ही फाईल तुम्हाला दिसेल. जसं मी अपडेट केलं आणि इथे मी जर व्ह्यू साईट बघितलं अकॅडमिक कॅलेंडर, तर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल इथे डाउनलोड करण्याचा. इथे क्लिक केलं की ते PDF फॉर्ममध्ये ओपन होईल ऑटोमॅटिकली अकॅडमिक कॅलेंडर. पण मला या ठिकाणी प्लगइन अशी पाहिजे की ह्याच पेजवरती ती PDF फाईल व्ह्यू व्हायला पाहिजे, इथेच दिसली पाहिजे. डाउनलोड ऑप्शन दिले तर हे डाउनलोड होत आहे, इट्स ओके. पण ह्या ठिकाणी तुम्हाला तेच PDF दिसलं पाहिजे, तर त्या पद्धतीचं कोणतंच प्लगइन इथे अवेलेबल नाही आहे. इथे मी याला रिमूव्ह करतोय. इथे रिमूव्ह ब्लॉक असं करता येईल. ओके, परत एकदा बघूयात. याच्यामध्ये सगळ्या टाईपच्या प्लगइन्स आपण बघतोय. हे स्टेप बाय स्टेप आपण यूज करणारच आहोत. तर पुढे जाऊयात. प्लगइन कोणत्या पद्धतीने तुम्ही इन्स्टॉल करणार आहे. याच्यामध्ये डॅशबोर्डमध्ये गेल्यानंतर ह्या ठिकाणी प्लगइन ऑप्शन दिसतंय. प्लगइनमध्ये जर तुम्ही गेला की इन्स्टॉल प्लगइन्स याच्यामध्ये किती आहेत ते बघूयात. याच्यामध्ये 2 प्लगइन्स इन्स्टॉल केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्लगइन्स इन्स्टॉल करायचे आहेत तर ह्या ठिकाणी ॲड न्यू तुम्ही ॲड करू शकता. न्यू प्लगइन. याच्यामध्ये जर तुमच्याकडे ऑफलाईन प्लगइन्स अवेलेबल असेल, प्लगइन म्हणजे हा एक वेगळ्या प्रकारचा कोड असतो, थर्ड पार्टी कंट्रोल असतं आणि तुम्ही तुमच्या हे थर्ड पार्टी कंट्रोल असतं आणि तुम्ही तुमच्या वेबसाईटला किंवा त्या प्रोग्राममध्ये तुम्ही ते ॲड करत असतात. आता जसं PDF तुम्हाला व्ह्यू करायचं आहे तर त्याच्यासाठी PDF आपण इथे जर चेक केलं तर PDF असं मी टाईप करतोय. हे ऑनलाईन सर्च करेल. त्याच्या 2 पद्धती आहेत, ऑफलाईन प्लगइन इन्स्टॉलेशन आणि ऑनलाईन प्लगइन इन्स्टॉलेशन. या दोन्ही पद्धती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. हा सर्च करतोय ते ह्या ठिकाणी ऑनलाईन PDF फाईल्स. ओके, ह्या ठिकाणी PDF फाईल्स प्लगइन्स आलेल्या आहेत. आता ही प्लगइन जर बघितली आपण तर इथे इन्स्टॉल बटन दाखवता येते. तुम्ही जर इथे इन्स्टॉल बटनला क्लिक केलं तर हे ऑटोमॅटिकली इन्स्टॉलेशन प्रोसेस सुरुवात करेल. आता त्या पद्धतीच्या हे इन्स्टॉलेशन दाखवतोय तोपर्यंत बाकीचे प्लगइन्स बघूयात आपण. इथे ही एक प्लगइन आहे PDF पोस्टर. इन्स्टॉलेशन व्हायला भरपूर वेळ लागेल. इथं मोर डिटेल्समध्ये बघूयात आणखी याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन आहेत का. ओके, हे इथे दाखवत आहे आणि इथून देखील तुम्हाला ते इन्स्टॉलेशन करायला सांगते. बाकीची सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही पाहू शकता. त्या प्लगइनबद्दल सगळी माहिती घेऊ शकता. प्लगइन काय आहे, त्याचं इन्स्टॉलेशन प्रोसेस, स्क्रीनशॉट्स कसं असतात, प्लगइन्स कसं वापरू शकतात. या ठिकाणी PDF सॅम्पल त्याने दाखवलेले आहेत की हे ह्या पद्धतीने तुम्ही व्ह्यू करू शकता. त्याच्यामध्ये हे तुम्हाला पूर्ण पेज दिसतं आहे त्या प्लगइनमध्ये, एम्बेडेड प्लगइन्समध्ये. तुम्ही जर इथनं इन्स्टॉल केलं, इन्स्टॉलेशन प्रोसेस चालू आहे. जर इन्स्टॉलेशन होत नसेल तर आपण गुगलमध्ये जाऊन देखील सर्च करतो. गुगलमध्ये गेल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे प्लगइन वर्डप्रेस.
आणि इथे डाउनलोड म्हणून ऑप्शन दिलं आहे, मी डाउनलोड करतो आहे. डाउनलोड केल्यानंतर ॲटोमॅटिकली हे डाउनलोड होईल. ते सेव्ह. जर त्याची साईज आपण बघितली तर ह्या ठिकाणी 4.1 MB आहे, थोडा वेळ लागेल. आता ऑनलाईन जर मी चेक केलं तर ह्या ठिकाणी हे अपडेट होत नाही, म्हणजे इन्स्टॉल होत नाही आहे. तर मी त्याला ह्या ठिकाणी डाउनलोड करतोच आहे. बऱ्याचशा वेळेस असा प्रॉब्लेम येत नाही, इंटरनेट स्पीड कमी असेल तर हा प्रॉब्लेम येतो जनरली. जर इंटरनेट स्पीड चांगली असेल तर इन्स्टॉलेशन होईल, नसेल तर तुम्ही त्याला बेस्ट वे ह्या पद्धतीनं सिलेक्ट करा. गुगलमध्ये सर्च करा. सर्च केल्यानंतर वर्डप्रेस ती वेबसाईट येईल आणि इथनं डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर ह्या ठिकाणी डाउनलोड प्रोसेस होते. माझ्याकडे इंटरनेट स्पीड कमी असल्यामुळे थोडा वेळ लागेल इथे. ओके, प्लगइन डाउनलोड झालं आहे कम्प्लीट. या ठिकाणी क्लिक करूया. इथे क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी झिप फाईल आहे, कॉपी करतोय. कॉपी केल्यानंतर झॅम्प फोल्डर C ड्राईव्हला असेल, क्लिक करा त्याला. क्लिक केल्यानंतर झॅम्प फोल्डरमध्ये STDocs फोल्डर आहे, क्लिक करा. वर्ड, त्याच्यामध्ये WP कंटेंटमध्ये प्लगइन्स आणि इथं पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर इथे राईट क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट हिअर म्हणा. एक्स्ट्रॅक्ट हिअर म्हटल्यानंतर पुढे फाईल एक्स्ट्रॅक्ट झाली आहे PDF एमिटर. आता इथे बघूयात आपण या प्लगइन्समध्ये थोडं पेज रिफ्रेश करतोय. पेज रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी एक प्लगइन ॲड झालेली दिसेल. ओके, PDF एमिटर इथं आलंय. इथं मी याला ॲक्टिव्ह म्हणतोय. ॲक्टिव्ह म्हटल्यानंतर ह्या ठिकाणी पहा, PDF एमिटर ॲक्टिव्ह झाल्यानंतर इथं डिॲक्टिव्ह बटन पण येत आहे, सेटिंग येत आहे, त्याच्यानंतर मोबाईल सोर्सेस, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्यात. आता इथे डॅशबोर्डला तुम्ही गेल्यानंतर त्या पेजला गेल्यानंतर इथं रिफ्रेश करा. पेज रिफ्रेश झालं आहे. रिफ्रेश केल्यानंतर आपण आता चेक करूयात की PDF एमिटर त्याच्यामध्ये आलं आहे का. तर ह्या ठिकाणी PDF एमिटर तुम्हाला दिसेल. PDF एमिटरला क्लिक करा. या ठिकाणी पहा, क्लिक हिअर टू ओपन मीडिया फाईल, मीडिया लायब्ररी टू सिलेक्ट PDF. क्लिक म्हणा. क्लिक म्हटल्यानंतर ह्या ठिकाणी मीडिया लायब्ररीमध्ये अकॅडमिक कॅलेंडर सिलेक्ट केलं आहे. ॲक्च्युली इथनं अपलोड करा. अपलोड केल्यानंतर ह्या ठिकाणी पहा अकॅडमिक कॅलेंडर. आता ह्या मीडिया फाईलमध्ये का आलं, कारण आपण एक आधी डाउनलोड म्हणून ऑप्शन दिलं होतं, तीच फाईल मी सिलेक्ट करतोय. हे डाउनलोडसाठी आपण अपलोड केलेली फाईल होती, तीच मी सिलेक्ट केली इथे आणि याला अपडेट म्हणतोय. अपडेट म्हटल्यानंतर ह्या ठिकाणी ह्याच पेजचा प्रिव्ह्यू आपण बघायचा आहे, प्रिव्ह्यू पेज. ओके, आता इथे तुमच्या लक्षात येईल की त्याच पेजवरती ती PDF फाईल व्ह्यू होते आणि इथे 5 पेजेस आहे. आता 5 पेजेसमध्ये इथे नेक्स्ट पेज म्हटलं तर नेक्स्ट पेज ऑटोमॅटिकली इथे शो करेल तो. त्याच्यानंतर इथे 3rd, 4th and 5th लास्ट पेज, या पद्धतीनं ही प्लगइन आपण ॲड केली आहे. आता याच्यामध्ये अकॅडमिक कॅलेंडर झालं, त्याच्यानंतर आणखी काही दुसऱ्या इन्फॉर्मेशन्स असेल, राईट टू इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला PDF फाईल्स ॲड करायचे असेल किंवा याच्या व्यतिरिक्त देखील काही प्लगइन्स ॲड करायचे असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही इन्स्टॉलेशन करू शकता ॲज पर द रिक्वायरमेंट ऑफ वेबसाईट. कोणत्याही टाईपची प्लगइन तुम्हाला इथनं सर्च करता येते आणि इन्स्टॉल करता येते. थँक्यू.